नमस्कार विद्याज मराठी रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण उपवासाचा जाळीदार डोसा बनवणार आहोत। तर या अगोदर सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारे उपवासाचा डोसा शेअर केलेला आहे, त्यासोबत उपवासाची दह्याची चटणी, उपवासाची खोबऱ्याची चटणी आणि उपवासाची बटाट्याची सुक्की भाजी आपण या चॅनलवरती अगोदर अपलोड केलेली आहे। तेव्हा ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच जाऊन बघू शकता। तर तयार झालेला हा डोसासुद्धा तुम्ही उपवासाची दह्याची चटणी, बटाट्याची सुक्की भाजी किंवा खोबऱ्याची चटणीसोबत सर्व करू शकता। चला तर मग परफेक्ट प्रमाणासह उपवासाचा जाळीदार डोसा कसा तयार करायचा हे पाहूयात। तर उपवासाचा डोसा तयार करण्यासाठी 3 वाटी भगर आणि त्याच वाटीने 1 वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभरासाठी भिजवून घेतलेला आहे। तर यामध्ये असलेलं पाणी एका वाटीमध्ये काढून घेऊयात। तर डोसा बॅटर तयार करण्यासाठी आपण हे शिल्लक राहिलेलं पाणी वापरणार आहोत। आता भिजवून घेतलेली भगर आणि साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि नेहमीचा डोसा बॅटर आपण ज्याप्रमाणे मिक्सरमधून वाटून घेतो त्याच पद्धतीने हे बॅटरसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे। तर भगर आणि साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामधून अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घेतलेला आहे। आता तयार झालेलं डोसा बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे। आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे। तर तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण 2 चमचे दही घालणार आहोत। तर दही घालताना तुम्ही बॅटर तयार करत असताना सुद्धा घालू शकता। आता दहीसुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तर यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठ घातलेलं दहीसुद्धा या बॅटरमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर हे डोसा बॅटरसुद्धा आपल्याला नेहमीच्या डोसा बॅटरप्रमाणेच अशा पद्धतीने व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी डोशासाठी लागणारं बॅटर तयार झालेलं आहे। तर आपण आता याचे डोसे तयार करायला घेऊयात। तर तयार करून घेतलेलं डोसा बॅटर गरम झालेल्या पॅनवरती पळीच्या साह्याने अशा पद्धतीने एकसारखं पसरवून आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचा डोसा तयार करून घ्यायचा आहे। तर तयार करून घेतलेला डोसा वरच्या साईडने सुकल्यानंतर आपण याला बटर लावून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेणार आहोत। तर हा डोसा भाजण्यासाठी तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता। तर घेतलेलं बटर पूर्ण डोशावरती एकसारखं पसरवून आपण हा डोसा खालच्या बाजूंनी लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात। आता खालच्या बाजूंनी लालसर झालेला डोसा आपण पलटी करून घेतलेला आहे। आता खालच्या बाजूंनी सुद्धा हा डोसा आपण एकदम व्यवस्थित भाजून घेऊयात। तर अशा पद्धतीने आपला या ठिकाणी एकदम जाळीदार डोसा तयार झालेला आहे। आता याच पद्धतीने आपण आणखी एक डोसा करून बघूयात। उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी आणि भगर खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता। तर तयार झालेला डोसा उपवासाची खोबऱ्याची चटणी किंवा दह्याची चटणी, त्यासोबत बटाट्याची सुक्की भाजी किंवा शेंगदाण्याची आमटी यासोबत अगदी अप्रतिम लागतो। तर तयार करून घेतलेला हा डोसासुद्धा आपण दोन्ही बाजूंनी एकदम व्यवस्थित भाजून घेऊयात। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी विद्याज मराठी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।